मित्रांनो, जसं की आज आषाढी एकादशी आहे आणि सर्वप्रथम फॅक्टेवरच्या पूर्ण टीम कडून तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला आषाढी एकादशीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा। पण मित्रांनो, आजच्या दिवशी तुम्हाला असा प्रश्न पडलाय का की एकादशीला आपण साबुदाणाच का खातो? तर एकादशीला साबुदाणा खाण्यामागचं काय कारण आहे हे तुम्हाला पूर्ण व्हिडिओ पाहिल्यानंतर कळून जाईल। पण त्याच्या अगोदर मित्रांनो, आय कॅन बेट तुम्हाला हेही माहिती नसणार की तुमच्या घरी जे LPG गॅस कनेक्शन आहे त्यासोबतच तुम्हाला अजून एक मूल्यवान गोष्ट सुद्धा भेटते, जे की तुम्हाला माहिती असून सुद्धा माहिती नाही। ते वस्तू कोणती आहे हे तुम्हाला या व्हिडिओ मध्ये कळून जाईल, त्याच्यामुळे व्हिडिओला जराही स्किप न करता पूर्ण शेवटपर्यंत पहा। पण त्याच्या अगोदर तुम्ही प्रत्येक जणाने कधी ना कधी तर नोटीस केलंच असेल की प्रत्येक क्रिकेटरच्या बॅटवर विविध कंपनीचे स्टिकर चिटकवलेले असतात। ते स्टिकर का चिटकवलेले असतात याही प्रश्नाचं उत्तर मिळून जाईल तुम्हाला या व्हिडिओ मध्ये। चला तर मग जराही वेळ वाया न घालवता सुरू करूयात आजचा आपला काउंटडाऊन। फॅक्ट नंबर 10। मित्रांनो, थोडा विचार करा की तुम्हाला जर का पाणी पिण्यासाठी बॉटल खरेदी करायची असेल तर तुम्ही किती रुपयापर्यंतची बॉटल खरेदी कराल? 100, 200 किंवा जास्तीत जास्त 1000 रुपयापर्यंतची। पण तुम्हाला हे माहिती आहे का की हे जे तुम्हाला स्क्रीनवर फोटो दिसत आहे हे बॉटल आहे आणि या बॉटलचे नाव ॲक्विया डी क्रिस्टॅलो ट्रिब्यूटो अ मॉडलिगनी असं आहे। हे बॉटल जगातली सर्वात महाग बॉटल आहे आणि याची किंमत 72 लाख रुपये आहे आणि या बॉटल मध्ये फक्त आणि फक्त 750 मिलीलीटर पाणी येतं। फॅक्ट नंबर 9। मित्रांनो, जापान आणि जापानच्या विचित्र टेक्नॉलॉजी बद्दल खूप विचित्र फॅक्ट्स तर तुम्ही अगोदर पण ऐकलाच असाल, पण तुम्हाला हे माहिती आहे का की जापानच्या हिरोशिमा मध्ये पीस फ्लेम आहे। आता तुम्ही म्हणसाल की पीस फ्लेमचा अर्थ काय होतो? तर मित्रांनो, पीस फ्लेमचा मराठीतून अर्थ शांततेची आग असा होतो आणि हे शांततेची आग म्हणजेच पीस फ्लेम तिथे 1966 पासून पेटत आहे आणि हे आग तेव्हाच बंद होईल जेव्हा पृथ्वीवरील सर्व अणुबॉम्ब नष्ट होतील। फॅक्ट नंबर 8। मित्रांनो, तुम्ही जगातल्या खूप मोठ्या मोठ्या टॉप क्लास युनिव्हर्सिटी बद्दल तर ऐकलाच असाल, पण तुम्हाला हे माहिती आहे का की जगातलं सर्वात पहिलं विश्वविद्यालय म्हणजे जगातली सर्वात पहिली युनिव्हर्सिटी 700 BC मध्ये तक्षशिलामध्ये स्थापित करण्यात आली होती आणि त्या काळामध्ये सुद्धा या विश्वविद्यालयामध्ये 60 पेक्षा अधिक विषय शिकवले जात होते आणि जगभरातून 10,500 पेक्षा जास्त मुलं या विश्वविद्यालयामध्ये येऊन अध्ययन करत होते आणि आपल्याला या गोष्टीचा अभिमान वाटला पाहिजे। फॅक्ट नंबर 7 सांगण्या अगोदर मित्रांनो, मला हे सांगण्यात अत्यंत दुःख होत आहे की तुमच्यापैकी जवळपास 60% ऑडियन्स असे आहेत ज्यांनी अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाहीत। म्हणजे ते व्हिडिओ तर पूर्ण पाहतात पण अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नाहीत। तर तुमच्याकडून फक्त इतकीच अपेक्षा आहे की चॅनलला सबस्क्राईब करून घ्या यार। चॅनलला सबस्क्राईब करायला पैसे लागत नसतात, ते एकदम फ्री असते। आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, बेल आयकॉन ऑल वर सिलेक्ट करून घ्या जेणेकरून आपल्या व्हिडिओच्या सर्व नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील। आशा करतो की तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केला असाल। चला तर मग जराही वेळ वाया न घालवता जाणून घेऊयात फॅक्ट नंबर 7। फॅक्ट नंबर 7। मित्रांनो, ऑलिम्पिक्स मधल्या विविध खेळांबद्दल भरपूर विचित्र फॅक्ट्स तर तुम्हाला माहितीच असतील, पण तुम्हाला हे माहिती आहे का की ऑलिम्पिक्स मध्ये जे घोडे भाग घेतात ते घोडे बिझनेस क्लास मध्ये ट्रॅव्हल करतात आणि इतकंच नाही तर या घोड्यांपाशी त्यांच्या स्वतःचा पासपोर्ट सुद्धा असतो। फॅक्ट नंबर 6। मित्रांनो, तुम्ही तुमच्या जीवनामध्ये विविध प्रकारची दुर्मिळ फुलं तर पाहिलीच असताल, पण तुम्हाला हे माहिती आहे का की हा जो तुम्हाला स्क्रीनवर फूल दिसत आहे याचं नाव आहे ॲर्गिरोझिफियम सॅन्डविसेन्स। हे फूल अतिशय दुर्मिळ आहे आणि या फुलाला फ्लावर ऑफ पेशन्स सुद्धा म्हणलं जातं, कारण हे फूल 7 वर्षातून फक्त एकदाच फुलतं आणि तेही ज्वालामुखीच्या वाळूत। फॅक्ट नंबर 5। मित्रांनो, तुम्ही आजपर्यंत मोठ्यातले मोठे आणि महागातले महाग कॅमेरे पाहिले असाल, पण तुम्हाला हे माहिती आहे का
की हे जे तुम्हाला स्क्रीनवर फोटो दिसत आहे हा 1923 मध्ये बनवला गेलेला लिएका ओ सिरीजचा कॅमेरा आहे। हा जगातला सर्वात महाग विकला गेलेला कॅमेरा आहे। हा कॅमेरा 2012 मध्ये ऑस्ट्रिया देशामध्ये 28 लाख डॉलरला विकला गेला होता। फॅक्ट नंबर 4, मित्रांनो तुम्ही आजपर्यंत विचित्र प्रकारच्या गावाचे नावे ऐकलाच असाल आणि ते ऐकून तुम्ही हसलाही असाल, पण तुम्हाला हे माहिती आहे का की भारताच्या उत्तर प्रदेश राज्यामध्ये मुझफ्फरनगर मधल्या शिवनगर गावाचं नाव 2011 मध्ये बदलून snapdeal.com नगर असं ठेवण्यात आलं होतं, कारण स्नॅपडील कंपनीने या गावामध्ये राहणाऱ्या लोकांसाठी 15 हँडपंप लावले होते, जेव्हा की त्या गावामध्ये पाण्याची समस्या होती आणि लोकांना पाण्यासाठी भटकावं लागायचं। फॅक्ट नंबर 3, मित्रांनो प्रत्येक क्रिकेटरच्या बॅटवर विविध कंपनीचे स्टिकर चिटकवलेले तर तुम्ही पाहिलेच असाल आणि तुम्ही जर क्रिकेट फॅन असाल तर तुम्हाला हेही माहिती असेल की विराट कोहलीच्या बॅटवर MRF कंपनीचा स्टिकर चिटकवलेला आहे। पण तुम्हाला हे माहिती आहे का की विराट कोहलीच्या बॅटवर जो MRF चा लोगो लावलेला आहे त्यासाठी टायर निर्माण करणारी कंपनी MRF ने विराट कोहली सोबत 8 वर्षासाठी 100 करोड रुपयाची डील साइन केली आहे। फॅक्ट नंबर 2, मित्रांनो तुमच्या प्रत्येकाच्या घरामध्ये LPG गॅस कनेक्शन तर असेलच आणि तुम्ही दैनंदिन जीवनामध्ये त्याचा वापरही करत असाल, पण तुम्हाला हे माहिती आहे का की त्या LPG गॅस कनेक्शन सोबत तुम्हाला अजून एक मूल्यवान गोष्ट सुद्धा भेटते जे की तुम्हाला माहिती असून सुद्धा माहिती नाही। त्याच्यासोबत तुम्हाला 40 लाख रुपयापर्यंतचा इन्शुरन्स सुद्धा भेटतो जे की गव्हर्नमेंट कडून मिळतो। म्हणजेच असं की तुमच्या घरामध्ये जर LPG गॅसचा विस्फोट झाला तर तुम्हाला गव्हर्नमेंट कडून 40 लाख रुपयांचा मोबदला मिळतो। फॅक्ट नंबर 1 सांगण्या अगोदर मित्रांनो, जर तुम्ही अजूनपर्यंत आपल्या व्हिडिओला लाईक, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर लवकरात लवकर ते करून घ्या, कारण मित्रांनो या टाईपचं कंटेंट तुम्हाला फक्त आणि फक्त आपल्या चॅनलवर पाहायला भेटेल। त्याच्यामुळे व्हिडिओला लाईक करण्यासाठी आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी कसल्याच टाईपचं संकोच बाळगू नका। सर्वात शेवटचं आणि फॅक्ट नंबर 1, मित्रांनो जसं की आज आषाढी एकादशी आहे, पण आजच्या दिवशी तुम्हाला असा प्रश्न पडलाय का की एकादशीला आपण साबुदाणाच का खातो? तर एकादशीला साबुदाणा खाण्यामागचं कारण असं आहे की इतर अन्नाच्या तुलनेत साबुदाण्यात जास्त कॅलरीज असतात जे की आपल्या शरीराला इतर खाद्यपदार्थांपेक्षा जास्त एनर्जी प्रदान करतात आणि तेही सर्वात लवकर। साबुदाणा खाण्यामागचं अजून एक कारण असं आहे की साबुदाणा अन्न पचन क्रियेमध्ये सुद्धा मदत करतो आणि तुमचं पोट सुद्धा साफ राहतं। चला तर मग मित्रांनो झालेलं आहे आपलं काउंटडाऊन समाप्त। मित्रांनो आशा करतो की तुम्ही व्हिडिओला लाईक आणि कमेंट तर केलाच असाल, पण तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करायलाही विसरू नका आणि नेक्स्ट व्हिडिओ येईपर्यंत तुमचं प्रेम असंच कायम राहू द्या। चला तर मग भेटूयात नेक्स्ट व्हिडिओ मध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र, राम राम।